नमस्कार. आज आम्ही आमले लोणचे करचे पळूया. हांगा आम्ही अर्ध केजीचे 2 आमली घेतलात. ही आमली सुकी तुकड्यान बरीकन पुसून घेया. आडवळीचेर ह्या आमलेचे बारीक बारीक तुकडे कटकन घेया. आता 1 कप मोठे मीठ घालून बरेकन मिक्स करा. आता आमलीचेर एक प्लेट धापा. ही आमली चपचेवरी हाजेर एक जड वस्तू दवरा. आम्ही हांगा रगड्या फातर यूज केला. हे अशी 1 ते 2 दिवस सोडा. 2 दिवसानंतर 4 होड चमचे तेल हुडकन घ्या. तातूंत सासव घाला, मेथी घाला. सासव फुटफुट पर्यंत वेट करा. मेथी जरा तांबडी झाली की तातूंत 1 चमचो हिंगा पिठे घाला आणि गॅस बंद करा. तेल 2 मिनिट थंड जावचे सोडा आणि मागीर तातूंत अर्ध चमचो हळदी पिठे घाला आणि बरेकन मिक्स करा. सासव आणि मेथी मिक्सरात घालून सुके वाटून घ्या. मिक्सर पुरे सुके उरका. थोडे बी उदा उरचे ना. 2 दिवसानंतर आमलेट बरे उदासाठी उरता. तातूंत 1 होड वाटी मिरसांगे पिठे घाला आणि वाटील मसाला घाला आणि बरे मिक्स करा. आता आमगेले आमले लोणचे तयार आसा. हे लोणचे काळजीच्या एअर टाईट बाटले भितर घालून घटकन बंद करून दवरा.